नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे अमेरिकेमधल्या चायनाटाऊनमध्ये. असं आपण या आधीच्या व्लॉगमध्ये कवर केलं होतं की अमेरिकेतलं छोटंसं भारत, लिटिल इंडिया इन अमेरिका. तुम्ही जर तो व्लॉग बघितला नसेल तर की बघा. जिथे आपण न्यूजर्सीमध्ये असलेलं एक इंडियन स्ट्रीट बघितली जिथे सगळे भारतीय दुकानं आहेत. तर आज तसंच आपण आलो आहे चायनाटाऊनमध्ये. तर अमेरिकेमध्ये असलेल्या या स्ट्रीटवर सगळीकडे चायनीज दुकानं आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे की ते चायनीज भाषेमध्येच त्याची नावं लिहिली आहेत. इथे सगळीकडे चायनीज दुकानं, चायनीज फूड कल्चर, बुद्धिस्ट टेम्पल्स असं सगळं आपल्याला बघायला मिळतं. आणि जागा अतिशय फेमस आहे. फूडसुद्धा खूप फेमस आहे. नॉट ओन्ली चायनीज बट ऑल द अमेरिकन पीपल ऑल्सो एन्जॉय. हे पूर्ण स्ट्रीट एक्सप्लोर नाही करणार मी, पण इथली खूप इंटरेस्टिंग आणि खूप फेमस अशी गोष्ट आपण आज बघणार आहोत. तर आपण आज आलो आहे एका शॉपमध्ये. एक टायगर शुगर नावाचं शॉप आहे जिकडे बोबा टी मिळते. तर या टीचं नाव बोबा टी किंवा बबल टी असं आहे आणि हे खूपच इंटरेस्टिंग आहे आणि माझ्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. मी हे नाव ऐकलंही नव्हतं. इकडे हे खूप फेमस आहे त्यामुळे मला हे तुम्हाला दाखवण्यासारखं वाटतंय. तर चला आपण आज जाऊन बघूया की बोबा टी नक्की आहे काय. त्या सगळी गर्दी बघून तुमच्या लक्षातच आलं असेल चायना, जपान, कोरिया या भागामध्ये हे खूप फेमस आहे. इथे मेनू कार्डमध्ये तुम्हाला दिसेल की किती वेगवेगळ्या प्रकारची बबल टी इकडे मिळते आणि खूप वेगवेगळे फ्लेवर्स त्यांनी कंबाईन करून तयार केले आहेत. आधी आपण इकडे यांच्या या स्क्रीनवरती येऊन त्यांचं मेनू कार्ड चेक करायचं. नवीन कस्टमर्स आहेत माझ्यासारखे, तर यामध्ये नेमकं काय आहे, कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स आहे हे बघण्यासाठी आपण प्रत्येक आयटमच्या आतमध्ये जाऊन चेक करू शकतो की कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स आहेत आणि मग तशा प्रकारे आपण आपलं ड्रिंक ऑर्डर करू शकतो.
तिथेच पेमेंट करायचं आणि नंतर समोर काउंटरवरती आपला नंबर आल्यानंतर, टोकन नंबर आल्यानंतर तिकडे जाऊन आपलं ड्रिंक पिकअप करायचं. पण आतमध्ये बघूयात की हे कसं बनवतात आहे. बोबा टी म्हणजे दुसरं तिसरं काही वेगळं नसून टी आणि मिल्क असं कॉम्बिनेशन असतं. विदाऊट मिल्कसुद्धा हे बेवरेज तयार होतं. तर खूपच वेगवेगळी फ्लेवर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. व्हॅनिला, ब्लॅक टी वगैरे बरेच आहेत. बेसिकली याच्यामध्ये टी, मिल्क, आईस आणि टॅपिओका बॉल्स जे मेन इन्ग्रेडियंट आहे ते, ज्याला बोबा म्हणतात किंवा पर्ल म्हणतात किंवा बबल्स म्हणतात, ते म्हणजे टॅपिओका पर्ल्स. आणि हे असे साबुदाणा जसा आपला असतो तसाच एक मोठा व्हर्जन असतो साबुदाण्याचा. आणि तो मोठा बॉल जो असतो तो सावा नावाच्या एका ट्रीपासून एक्स्ट्रॅक्ट केलेला असतो, त्याच्या स्टार्चपासून बनवला असतो. आणि हे ट्री साऊथ अमेरिकामध्ये मिळालं आणि पण हे इंट्रोड्यूस झालं सगळ्यात पहिले तायवानमध्ये. तर तिकडे हळूहळू हे ड्रिंक प्रचलित होऊन आता ते तिथलं हे मेन, तिथल्या कल्चरचा मेन पार्ट असल्यासारखं आहे हे बेवरेज. आणि 1990sमध्ये अमेरिकामध्ये इंट्रोड्यूस झालं आणि इकडेही हळूहळू खूप फेमस झालं. एशियामध्ये जपान, मलेशिया, चायना, कोरिया, नंतर आउट ऑफ एशिया जर बघितलं तर मॉरिशस आणि नंतर युनायटेड स्टेट्स, अशा एवढ्या कंट्रीजमध्ये ही टी बघितल्या गेली आहे. टी तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे इथे मिळतातच. त्याच्यामध्ये हे पर्ल्स असतात, असे हे पर्ल्स आहेत. माझी ऑर्डर रेडी आहे आणि ही माझी बोबा टी जी मी आता एन्जॉय करणार आहे. चला तर मंडळी, इट्स टाईम टू से गुड बाय आणि परत भेटूयात लवकरच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्त राहा. बाय बाय.